नमस्कार मित्रांनो, प्रसाद कम्प्युटरच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जावामध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करताना वेगवेगळे व्हिडिओ आतापर्यंत आपण बघितले. बटन्स ऍड करणं, लेबल ऍड करणं, टेक्स्ट बॉक्स ऍड करणं, पॅनल कसा ऍड करायचा, इव्हेंट हँडलिंग, ह्या सगळ्या प्रोसेस आपण बघितल्या. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दिलेल्या 2 नंबरचं ऍडिशन कसं करायचं. मित्रांनो, आतापर्यंत आपण कन्सोल स्क्रीनवरती C++, कोर जावा याच्यामध्ये कन्सोल स्क्रीनवरती 2 नंबरचा ऍडिशनचा प्रोग्राम बघितला. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला फ्रेमवरती 2 नंबर आपण एंटर करणार आणि त्यांचं ऍडिशन फ्रेमवरतीच आपल्याला शो करायचं आहे. ओके, तर चला प्रॅक्टिकल सुरू करूया. मित्रांनो, टेक्स्टपॅड मध्ये आपण हा एक प्रोग्राम बघितला होता ज्याच्यात ऑलरेडी एक फ्रेम तयार आहे, एक पॅनल तयार आहे. या प्रकारे त्याचं आउटपुट आहे. ओके, तर मित्रांनो, या पॅनल मध्ये इथं 2 टेक्स्ट बॉक्स आले पाहिजे ज्याच्यात नंबर एंटर करणार, एक बटन राहील आणि त्या बटनला क्लिक केलं की खालच्या एका नवीन टेक्स्ट बॉक्स मध्ये आपल्याला काहीतरी आउटपुट शो करायचं आहे. बरोबर, तर चला प्रॅक्टिकल सुरू करूया. इकडं आलो, या प्रोग्रामलाच आपण कंटिन्यू करणार. याच्यात टेक्स्ट बॉक्सेस ऍड करण्यासाठी जे टेक्स्ट फील्ड या क्लासचा वापर आपण केला. txn1 txn2 असे 2 टेक्स्ट बॉक्सेस साठी 2 वेगवेगळे ऑब्जेक्ट्स घेतले. पॅनल जिथे ऍड केला आहे त्या पॅनलच्या खाली ते दोघं टेक्स्ट बॉक्सेस ऍड करण्यासाठी आपण कोड केला. txn1 इक्वल्स टू न्यू जे टेक्स्ट फील्ड, देन txn1 डॉट सेट बाउंड्स in bracket 200 x axis, then 50 y axis, 100 width, 20 height आणि info panel dot add tx name. ओके, नेमचा टेक्स्ट बॉक्स ऍड केलं. आता दुसरा n2 साठी टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे. txn2 इक्वल्स टू न्यू जे टेक्स्ट फील्ड, then txn2 dot set bounds in bracket 200x, then 75y, 100 width, 20 height आणि info panel dot add txn2. सेव्ह करून कंपाइल केलं आपण. ओके, आणि रन केलं. तर 2 टेक्स्ट बॉक्सेस आपल्या समोर दिसत आहेत. आता मित्रांनो, इथं या टेक्स्ट बॉक्सच्या आयडेंटिटीसाठी आपल्याला लेबल्स ऍड करायचे आहेत. मग आपण लेबल्स ऍड करणार. जे लेबल txlb1 lbn1 आणि lbn2 असे 2 टेक्स्ट बॉक्स आपण या ठिकाणी ऍड केले. टेक्स्ट बॉक्स आहे म्हणून tx नाव दिलं. इनिशियल tx ने स्टार्ट केलं. आपल्याला लेबल आहे तर एलबी ने स्टार्ट केला. मागच्या प्रोग्राम मध्ये पण मित्रांनो आपण बटन होता तर बीटीएन ने इनिशियल केलं. डेव्हलपमेंट करताना भरपूर सारे कंपोनंट्स एकाच वेळेस आपल्या प्रोजेक्ट मध्ये वापरले जात असतात. मित्रांनो, त्या कंपोनंटची आयडेंटिटी आपल्याला सहज झाली पाहिजे. आपल्याला रिकोडिंग व्यवस्थित लगेच करता आलं पाहिजे. त्यासाठी हे नावं खूप मॅटर करतात. आपल्याला सहज आपल्या प्रोजेक्टमध्ये एडिटिंग करता आलं पाहिजे नंतरचा पिरियड मध्ये, म्हणून आपण हे नाव व्यवस्थित दिले पाहिजे. ओके, तर इथपर्यंत आल्यावरती आता लेबल ऍड करणार. lbn1 इक्वल टू न्यू जे लेबल इन ब्रॅकेट एंटर फर्स्ट नंबर असा मेसेज दिलं. देन lbn1 डॉट सेट बाउंड्स इन ब्रॅकेट इथं आपण घेतलं 50x, then 50y, 150 width, 20 height, info panel dot add lbn1. ओके, तसंच दुसरं लेबल घ्यायचं आहे तर lbn2 इक्वल टू न्यू जे लेबल एंटर सेकंड नंबर
then lb_n2 dot set bounds in bracket 50x, then 75y 150 width 20 height असं आपण ऍड केलं. देन इन्फो पॅनल डॉट ऍड lb_n2. मित्रांनो हे दोन लेबल्स त्या टेक्स्ट बॉक्स सोबत आपण ऍड केले. हे फ्रेमवरती आपल्याला यानुसार डिस्प्ले केले जाते. ओके, आता या टेक्स्ट बॉक्सच्या खाली ह्या भागात आपल्याला एक बटन पाहिजे आहे ऍड नावाचं. ओके, ऍडिशन त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर झाली पाहिजे. तर म्हणून आपण इथं आलो, जे बटन btn ऍड असा एक बटन बनवला आपण. हा बटनला इनिशियलाइज करण्यासाठी खाली आलो, btn ऍड इक्वल टू न्यू जे बटन ऍड असं टायटल त्याच्यावर दिसलं पाहिजे. देन btn ऍड डॉट सेट बाउंड्स इन ब्रॅकेट 200x ऍक्सिस 100y ऍक्सिस 100 width 20 height आणि इन्फो पॅनल डॉट ऍड इन ब्रॅकेट btn ऍड असं केलं. ओके, देन या बटनला इव्हेंट पुढे आपल्याला सेट करायची राहील. म्हणून आतापासून आपण btn ऍड डॉट ऍड ऍक्शन लिस्नर या मेथडचा वापर करून आपण दिलेली मेथड किंवा आपण दिलेली इव्हेंट अटॅच केली. ओके, आता खाली पब्लिक वाईड ऍक्शन परफॉर्म या मेथडचा वापर करून आपण त्या बटनला इव्हेंट सेट करणार आहोत. तर इव्हेंट ऑब्जेक्ट आपण त्या ऍक्शन परफॉर्म मेथडला पास केला. ओके, आता इफ मल्टिपल बटन्स राहू शकतात. आपण नेमकं ऍड बटनला क्लिक केल्यावरच दिलेल्या नंबरचं ऍडिशन झालं पाहिजे. म्हणून इफ ई डॉट गेट सोर्स असं आपण देणार इक्वल इक्वल btn ऍड आणि कमेंट. ओके, आता एवढं आलं. आता मित्रांनो वरती आपण असाइनिंग केलं ऍक्शन परफॉर्म जी मेथड आहे तर ती ऍक्शन लिस्नर या इंटरफेसची मेथड आहे. म्हणून तो इंटरफेस आपण इम्प्लिमेंट्स केला. सिंपल फ्रेम या क्लासला इम्प्लिमेंट्स ऍक्शन लिस्नर. आता हे जे ऍक्शन लिस्नर इंटरफेस आहे तर तो प्री डिफाईन इंटरफेस आहे. म्हणून इम्पोर्ट करणार जावा एक्स डॉट स्विंग डॉट इव्हेंट डॉट स्टार हा इव्हेंट क्लास त्याला आपण अटॅच केला. देन इम्पोर्ट जावा डॉट awt डॉट स्टार और इव्हेंट डॉट स्टार हा इव्हेंट पण त्याला आपण अटॅच केला. ओके मित्रांनो, एवढं कोडिंग केल्यानंतर आपल्याला एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे आपण आतापर्यंत केलेलं वर्क बरोबर आहे का. एक एरर दाखवला जातोय आपल्याला, एरर आहे जे बटन. ओके, जे बटन इथं हा यू लोअर केस करायचा होता, लोअर केस केला, सेव्ह करून कंपाईल केलं. देन रन करा. हा फ्रेम आपल्या समोर आहे, एक लेबल तयार आहे, टेक्स्ट बॉक्स तयार आहेत, बटन्स तयार आहेत. तर आता इकडे बटनच्या खाली आणखी एक टेक्स्ट बॉक्स दाखवायचा आहे ज्याच्यात आपल्याला 2 नंबरचं आउटपुट येणार आहे. ऍडिशन केल्यानंतरचं आउटपुट शो करायचं आहे. तर पुन्हा टेक्स्ट बॉक्स आपण एक ऍड करणार, जे टेक्स्ट फील्डच्या पुढे हे जे ऑब्जेक्ट्स बनवले याच्यात tx आन्सर हा एक टेक्स्ट बॉक्स आपण ऍड केला. खाली कन्स्ट्रक्टर फंक्शन मध्ये त्याला डिस्क्राइब करणार tx आन्सर इक्वल टू न्यू जे टेक्स्ट फील्ड. then tx answer dot set bounds in bracket 200 x axis 150 y axis या फिर 125 y axis 100 width 20 height आणि info panel dot add in bracket tx answer हा टेक्स्ट बॉक्स आपण त्याच्यामध्ये ऍड केला. ओके, आता इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला 2 नंबरचं ऍडिशन परफॉर्म करायचं आहे. मग एकदा रन करून बघितलं
आता समजा आपण या पहिल्या टेक्स्ट बॉक्स मध्ये नंबर दिला 10, दुसऱ्या टेक्स्ट बॉक्स मध्ये नंबर दिला 20. आता ऍड ला क्लिक केल्यानंतर जे 30 आउटपुट आहे ते इथं या आन्सरच्या टेक्स्ट बॉक्सला शो करायचं आहे, बरोबर. तर यासाठी आपण इव्हेंट साठीचं जे मेथड घेतलं त्याच्यात आपण कोडिंग करणार. इकडं एक व्हेरिएबल घेतला इंटिजर टाईपचा वापर करून n1 एक व्हेरिएबल घेतला इक्वल टू या व्हेरिएबल मध्ये tx n1 डॉट गेट टेक्स्ट, म्हणजे टेक्स्ट बॉक्सचं जे टेक्स्ट आहे ते आपण या n1 व्हेरिएबलला आणलं. तसंच इंटिजर n2 एक व्हेरिएबल घेतला, यात इक्वल टू करून tx n2 डॉट गेट टेक्स्ट हे आपण गेट केलं. आता मित्रांनो, हे जे टेक्स्ट बॉक्स आहेत हे बाय डिफॉल्ट स्ट्रिंग टाईपचं इनपुट घेत असतात आणि आपल्याला इंटिजर या व्हेरिएबल मध्ये त्याला स्टोअर करायचं आहे. तर ह्या स्ट्रिंगचं कन्व्हर्जन टेक्स्ट बॉक्स हे डिफॉल्ट स्ट्रिंग टाईपचं इनपुट घेत असतात. आपल्याला या स्ट्रिंग टाईपचा इनपुटला इंटिजर व्हेरिएबल मध्ये कन्वर्ट करण्यासाठी एक प्रोसेस फॉलो करावी लागेल. इंटिजर नावाची रॅपर क्लास वापरली. रॅपर क्लास याला म्हणतात. इंटिजर डॉट पार्स इंटिजर त्याची मेथड वापरली आणि स्ट्रिंगचं कन्व्हर्जन आपण इंटिजर व्हेरिएबलला केलं. तसंच या खालच्या व्हेरिएबलला n2 इक्वल टू इंटिजर डॉट पार्स इंटिजर इन ब्रॅकेट tx n2 डॉट गेट टेक्स्ट, म्हणजे दोघं टेक्स्ट बॉक्सेसच्या व्हॅल्यू इंटिजर व्हेरिएबल्स मध्ये आपण ऍड करून घेतल्या, बरोबर. आता tx इंटिजर आन्सर हा एक व्हेरिएबल घेतला, त्यात दोघं नंबरचं ऍडिशन केलं, आन्सर इक्वल टू n1 प्लस n2. आता हे जे इंटिजर आन्सर तयार झालं याला पुन्हा आपल्याला आउटपुटच्या त्या टेक्स्ट बॉक्स मध्ये ऍड करायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला आउटपुट तिथंच दाखवलं पाहिजे. म्हणून tx आन्सर डॉट सेट टेक्स्ट या मेथडचा वापर आपण करणार आणि आन्सर किंवा मग या ब्रॅकेट मध्ये इंटिजर डॉट टू स्ट्रिंग ही मेथड घेऊन आन्सर व्हेरिएबलला स्ट्रिंग फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट केलं. बघा इथं n1 या टेक्स्ट बॉक्सची व्हॅल्यू या स्टेटमेंटद्वारे इंटिजर व्हेरिएबलला कन्वर्ट केली गेली आणि n2 ची व्हॅल्यू n2 ह्या टेक्स्ट बॉक्सची व्हॅल्यू इंटिजर मध्ये आणण्यासाठी हे कन्व्हर्जन स्टेटमेंट लागलं. दोघांचं ऍडिशन इथं फॉलो केलं आणि आलेल्या आउटपुटला आन्सरचा टेक्स्ट बॉक्स मध्ये शो करायचं आहे, बरोबर. आता याला सेव्ह करून रन केलं आणि ओके. बघा एंटर फर्स्ट नंबर 10 दिला, एंटर सेकंड नंबर 20 दिला, ऍड बटनला क्लिक केलं, आउटपुट 30 आपल्याला दाखवलं जातं. ओके. तर या पद्धतीने टेक्स्ट बॉक्सचा डेटा जो आहे तो आपण गेट करू शकतो किंवा टेक्स्ट बॉक्स मध्ये डेटा आपण सेट करू शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन कन्सेप्ट सोबत आपण भेटणार. मित्रांनो एक विनंती आहे, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर आणि सहज मिळू शकतील. तसंच या प्रोग्रामची पूर्ण लिंक किंवा हा जो पूर्ण प्रोग्राम आहे याची डाउनलोड साठीची लिंक आपल्याला या डिस्क्रिप्शन मध्ये ओपन केली आहे. खालच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण बघू शकतात, तिथून तो प्रोग्राम डाउनलोड करू शकतात. धन्यवाद.